नमस्कार. आज आपण एक अशा परंपरेबद्दल बोलणार आहोत जी महाराष्ट्राच्या रक्तात म्हणजे अक्षरशः भिनलेली आहे. वारकरी संप्रदाय. बरोबर. ज्ञानेश्वर, तुकाराम ही नावं आपल्या सगळ्यांच्या परिचयाची आहेत. हो, पण आज आपण जरा वेगळ्या नजरेने या परंपरेकडे पाहणार आहोत. आपल्याकडे काही उत्तम स्रोत आहेत. एक आंतरराष्ट्रीय संशोधन पत्रिका आहे, विकिपीडियामधील काही लेख आहेत आणि एका आध्यात्मिक मासिकातील विश्लेषण सुद्धा. आणि या सगळ्यांमधून एक खूपच आश्चर्यकारक धागा समोर येतो. अगदी. आणि तो धागा हा आहे की वारकरी चळवळ ही केवळ एक भक्ती चळवळ नव्हती, तर तो एक इंटलेक्च्युअल रिबेलियन होता. म्हणजे ज्ञानाच्या लोकशाहीकरणाचा एक खूप मोठा आणि यशस्वी प्रयोग. बरोबर. चला या प्रयोगाच्या मुळाशी जाऊया. तुम्ही मांडलेला मुद्दा अगदी योग्य आहे. ही चळवळ अशा काळात सुरू झाली जेव्हा समाज म्हणजे जातीभेद, कर्मकांड आणि अस्पृश्यतेच्या विळख्यात पूर्णपणे अडकला होता. आणि सगळं ज्ञान फक्त संस्कृतमध्ये बंदिस्त होतं. हो, वेद, गीता हे सगळं फक्त उच्चभ्रू वर्गाची मक्तेदारी बनलं होतं. अशा परिस्थितीत वारकरी संतांनी सामान्य माणसाला आशेचा एक नवा मार्ग दाखवला. आणि ह्या मार्गाचे पहिले शिल्पकार म्हणजे संत ज्ञानेश्वर. त्यांच्याबद्दल एक गोष्ट नेहमी सांगितली जाते की ते उच्च जातीचे असूनही त्यांना आणि त्यांच्या भावंडांना वाळीत टाकलं गेलं होतं. ह्या वैयक्तिक अनुभवाने त्यांच्या कार्याला एक वेगळीच धार दिली नाही का? नक्कीच. त्यांचे वडील विठ्ठलपंत त्यांनी संन्यास घेतला होता, पण गुरूंच्या आज्ञेवरून ते पुन्हा गृहस्थाश्रमात परतले. आणि हे त्या काळात धर्मशास्त्राच्या विरोधात मानलं जात होतं. हो, प्रचंड. त्यामुळे केवळ त्यांनाच नाही तर त्यांच्या 4 मुलांना निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई या सगळ्यांना प्रचंड सामाजिक छळ सोसावा लागला. संन्याशाची पोरं म्हणून हिणवलं जायचं. अच्छा. आणि मला वाटतं ह्याच अनुभवातून त्यांच्या कार्याची खरी प्रेरणा जन्माला आली. ज्या ज्ञानाच्या आधारावर समाज त्यांना नाकारत होता तेच ज्ञान सर्वांसाठी खुलं करण्याचा त्यांनी निश्चय केला. अगदी. म्हणूनच त्यांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. इथेच तर खरी क्रांती आहे. ज्ञानेश्वरी म्हणजे फक्त गीतेचं मराठी भाषांतर नव्हतं. नाही, अजिबात नाही. ते ज्ञानाच्या मक्तेदारीवर केलेला एक थेट हल्ला होता. शतकानुशतके जे ज्ञान फक्त एका वर्गापुरतं मर्यादित होतं ते त्यांनी लोकांच्या रोजच्या भाषेत त्यांच्या हातात दिलं. बरोबर. हे समजून घ्यायला हवं की संस्कृत ही फक्त भाषा नव्हती, ती एक पॉवर स्ट्रक्चर होती, एक भिंत होती. आणि ती भिंत ज्ञानेश्वरांनी पाडली. हो, त्यांनी ज्ञानाचा प्रवाह थेट लोकांपर्यंत आणला. गीतेतील गहन तत्वज्ञान ओवीसारख्या सोप्या गेय स्वरूपात मांडलं. लोकांना सांगितलं की मोक्ष मिळवण्यासाठी तुम्हाला पंडित असण्याची गरज नाहीये किंवा क्लिष्ट यज्ञ करण्याचीही गरज नाही. आणि याच विचाराला पुढे घेऊन जाणारी त्यांची अजून एक रचना म्हणजे हरिपाठ. हो, हरिपाठ. त्यातल्या एका अभंगात ते म्हणतात, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तीचारी साधियेल्या. म्हणजे फक्त श्रद्धेने देवाच्या दारात उभं राहिलं तरी मुक्ती मिळते. किती सोपं करून सांगितलंय हे. यालाच आपल्या एका स्रोतामध्ये नादोपासना असं म्हटलं आहे. आणि गंमत अशी आहे की ही नादोपासना कर्मकांडाला एक उत्तम पर्याय होती. अच्छा, ते कसं? हे बघा, यज्ञ, होम हवन या सगळ्यासाठी मध्यस्थांची म्हणजे पुजाऱ्यांची गरज होती. पण नामस्मरण ही एक थेट आणि वैयक्तिक गोष्ट होती. म्हणजे देव आणि भक्त यांच्यात कोणी नाही. कोणी नाही. तुम्ही कुठेही, कधीही, कोणत्याही परिस्थितीत देवाशी थेट संपर्क साधू शकत होता. याने संपूर्ण मध्यस्थांची व्यवस्थाच बाजूला सारली. म्हणूनच कदाचित त्यांना माऊली ही पदवी मिळाली असेल. एका पुरुष संताला आई म्हणणं हेच किती विलक्षण आहे. बरोबर. जशी आई आपल्या मुलाला घास भरवते तसंच ज्ञानेश्वरांनी ज्ञानाचा घास लोकांच्या तोंडी भरवला. आणि याचं अजून एक उदाहरण म्हणजे ती रेड्याच्या तोंडून वेद वधवून घेण्याची कथा. हो, ती कथा तर प्रसिद्ध आहे. त्या कथेचा प्रतिकात्मक अर्थ खूप मोठा आहे. ते हेच दाखवून देत होते की परमात्म्याचं ज्ञान कोणत्याही जीवात प्रकट होऊ शकतं. त्यासाठी विशिष्ट जातीत जन्म घेण्याची अट नाही. ज्ञानेश्वरांनी ज्ञानाचे दरवाजे उघडले, पण जर कोणी त्या दरवाज्यातून आत येऊन थेट व्यवस्थेलाच प्रश्न विचारायला लागला तर? मला वाटतं इथे संत तुकारामांची भूमिका खूप महत्वाची ठरते. हो, तुकाराम महाराज हे एका वेगळ्या सामाजिक स्तरातून आले होते, कुणबी जातीचे. त्यांचा व्यवसाय वाण्याचा होता. आयुष्यात त्यांनी खूप मोठे आर्थिक, कौटुंबिक आघात सोसले होते. त्यामुळे त्यांची भक्ती ही केवळ तात्विक नव्हती. नाही, ती जगण्याच्या संघर्षातून निर्माण झाली होती.
आणि त्यांनी वेदांतावर बोलायला सुरुवात केली तेव्हा प्रस्थापित वर्गाच्या पोटात गोळा आला. पण या सर्वसमावेशकतेच्या गोष्टीला तत्कालीन सनातनी वर्गाकडून विरोध झालाच असेल ना? तो नेमका कसा होता? प्रचंड विरोध झाला. एका शूद्राने वेदांतावर बोलावं हे त्यांना मान्यच नव्हतं आणि तुकारामांचे अभंग लोकांमध्ये खूप लोकप्रिय होऊ लागले होते. हेच त्यांना सहन झालं नसेल. नाही, त्यांनी तुकारामांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्यांची अभंगांची गाथा ती इंद्रायणी नदीत बुडवून टाकण्याचा आदेश दिला गेला. हा त्यांच्या विचारांना संपवण्याचा एक प्रयत्न होता. बापरे, मग हे अभंग टिकले कसे? म्हणजे त्या काळात न प्रिंटिंग प्रेस होती ना सोशल मीडिया, केवळ तोंडी परंपरेवर एवढा मोठा विचार जिवंत राहिला, हीच एक अविश्वसनीय गोष्ट आहे. हीच तर खरी ताकद होती. त्यांनी तुकारामांच्या वह्या नदीत फेकल्या, पण जे अभंग लोकांच्या मनात आणि ओठांवर होते ते कसे मिटवणार? खरे, त्यांचे अनुयायी, सामान्य लोक, हेच त्यांचे लिव्हिंग लायब्ररी होते. हेच मौखिक परंपरेचं सामर्थ्य आहे. ते कोणत्याही संस्थात्मक नियंत्रणाच्या पलीकडे असतं. तुकारामांनी सांगितलं की भक्तीचा अधिकार जन्मानं नाही तर निष्ठेने मिळतो. त्यांचा तो अभंग आहे ना, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगल. हो, म्हणजे हे सगळं जगच विष्णुमय आहे, त्यात भेद करणं हे पाप आहे. हा विचार त्या काळातल्या जातीय उतरंडीच्या थेट विरोधात होता. एक न्यायाची इमारत उभी केली, पण त्या लोकांचं काय, ज्यांना त्या इमारतीच्या दारापर्यंत पोचायचीही परवानगी नव्हती, म्हणजे दलित समाजातील संत. इथे संत सोयराबाईंचं काम समोर येतं. हो, संत सोयराबाई आणि त्यांचे पती संत चोखामेळा हे महार समाजातले होते. त्यांना मंदिरात प्रवेश नव्हता. अगदी मंदिराच्या पायरीवर उभा राहून त्यांना विठ्ठलाचं दर्शन घ्यावं लागायचं. या अनुभवातून आलेली त्यांची कविता ती अत्यंत भेदक आहे. आणि संत सोयराबाईंचा एक विचार तर आजच्या काळातही खूप पुढारलेला वाटतो. 16व्या शतकात मासिक पाळीसारख्या विषयावर इतक्या स्पष्टपणे बोलणं, हे धाडस कुठून आलं असेल? हेच तर ह्या परंपरेचं सौंदर्य आहे. सोयराबाईंनी थेट प्रश्न विचारला. त्यांचा अभंग आहे, देहासी विटाळ म्हणती सकळ, आत्मा तो निर्मळ शुद्ध बुद्ध. आत्मा तो निर्मळ शुद्ध बुद्ध. त्या म्हणतायत की तुम्ही देहाला विटाळ मानता, पण आत्मा तर शुद्ध आहे. आणि पुढे त्या विचारतात, देहीचा विटाळ देहीच जन्मला, सोवळा तो झाला कवण धर्म. म्हणजे ज्या देहाला तुम्ही अपवित्र म्हणता, त्याच देहातून तर सगळ्यांचा जन्म झालाय. बरोबर. मग जगात शुद्ध कोण आणि काय राहिलं? बापरे, हा फक्त सामाजिक रूढींवर केलेला हल्ला नाहीये. हा तर शुद्ध अशुद्धतेच्या संपूर्ण संकल्पनेच्या मुळावर घातलेला घाव आहे. अगदी. ते असं विचारत आहेत की जर निर्मितीची प्रक्रियाच अशुद्ध मानली जात असेल, तर मग शुद्धतेचा दावाच खोटा आहे. त्या केवळ त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाबद्दल बोलत नाहीयेत. नाही, त्या अन्यायामागील तात्विक विचारसरणीलाच आव्हान देत आहेत. त्या भक्तीच्या माध्यमातून सामाजिक उतरंडीचा पायाच उखडून टाकत होत्या. हे खूप मोठं धाडस होतं. तर मग या सगळ्याचा एकत्रित परिणाम काय झाला? या संतांनी केवळ काही कविता किंवा अभंग लिहिले नाहीत, तर त्यांनी महाराष्ट्राच्या सामाजिक आणि मानसिक जडणघडणीत एक मोठी भूमिका बजावली. नक्कीच. या परंपरेचा जो चिरस्थायी वारसा आहे तो समजून घ्यायला हवा. परकीय आक्रमणे आणि धर्मांतराच्या काळात जेव्हा लोकांची सांस्कृतिक ओळख पुसली जाण्याचा धोका होता, तेव्हा या संतांनी लोकांना त्यांच्या मुळांशी जोडून ठेवलं. त्यांनी धर्माचं एक सोपं रूप लोकांसमोर ठेवलं. हो, सोपं, सरळ आणि कोणाच्याही मध्यस्थीशिवाय शक्य होणारं. आणि याचा सर्वात जिवंत पुरावा म्हणजे आजची वारी, पंढरपूरची वारी. हो, दरवर्षी लाखो लोक पंढरपूरला पायी चालत जातात. त्या गर्दीत कोण कोणत्या जातीचा आहे, कोण गरीब आहे, कोण श्रीमंत आहे, हे कोणी विचारत नाही. सगळे माऊली म्हणून एकमेकांना हाक मारतात. अगदी. हे विष्णुमय जग या संकल्पनेचे एक चालतं बोलतं जिवंत स्वरूप आहे. वारकरी संप्रदायाने एक अशी जागा निर्माण केली जिथे सामाजिक भेद गळून पडतात. म्हणजे या संतांनी लोकांना केवळ आध्यात्मिक मार्ग दाखवला नाही, तर एक सामाजिक ओळख आणि एकत्र येण्याचं एक व्यासपीठही दिलं. हो, त्यांनी लोकांना आत्मसन्मान दिला. त्यांनी सांगितलं की देवापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला तुमची भाषा, तुमची जात किंवा तुमची सामाजिक प्रतिष्ठा बदलण्याची गरज नाही. तुम्ही जसे आहात तिथेच तुम्हाला देव भेटू शकतो. या विचाराने समाजात एक आत्मविश्वास आणि एकोपा निर्माण केला, जो आजही टिकून आहे. तर आपण पाहिलं की कशा प्रकारे या संतांनी प्राचीन ज्ञान सामान्य लोकांपर्यंत पोचवलं आणि सामाजिक बदलासाठी त्याचा एका हत्यारासारखा वापर केला.
ज्ञानेश्वरांनी ज्ञानाची मक्तेदारी तोडली तुकारामांनी त्या ज्ञानाच्या आधारे व्यवस्थेला आव्हान दिलं. आणि सोयराबाईंनी तर त्या ज्ञानाचा परीघ विस्तारून त्यात अशा आवाजांना स्थान दिलं ज्यांना कायमच दूर ठेवलं गेलं होतं. यावर विचार करण्यासारखा एक प्रश्न उरतो. कोणता? आजच्या माहितीच्या महापुरात जिथे गुगलवर प्रत्येक गोष्ट उपलब्ध आहे तिथे गीतेला सामान्य माणसाच्या भाषेत आणण्यासारखा आधुनिक पाऊल कोणतं असेल? आजच्या काळातलं कोणतं गुंतागुंतीचं पण आवश्यक ज्ञान आहे ज्याला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एका नव्या ज्ञानेश्वरीची गरज आहे? इंटरेस्टिंग प्रश्न आहे. मग ते हवामान बदलाचं विज्ञान असेल, आर्थिक साक्षरता असेल किंवा मानसिक आरोग्याविषयीची माहिती असेल, असं कोणतं ज्ञान आहे जे सामान्य माणसापर्यंत पोचल्यास त्याचं सक्षमीकरण होईल आणि आजच्या सामाजिक समस्यांवर तोडगा निघू शकेल?